शनिवार वाड्याचा प्रशस्त असा व्ह्यू मिळतो आणि इथून पूर्ण शनिवार वाडा दिसतो। या ठिकाणी आग लागली आणि त्या आगीमध्ये हे सर्व भस्मसात झालं। हा ओळखला जातो नारायणराव यांचा काका मला वाचवा ही किंकाळी ज्या ठिकाणून आली होती तोच हा नारायण दरवाजा। नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शुभम माडी ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती। आणि कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा। तर आत्ता आपण आलेलो आहोत शनिवारवाडा। शनिवारवाडा पाहण्यासाठी आपण आता आलेलो आहोत, पण इथे आता बरीच सारी गर्दी दिसते। संडे आहे त्यामुळे गर्दी तर खूप भयंकर आहे। गणपती मंदिरातून जाऊन आलो, पण आता इथे बघतो तर इथे खूपच गर्दी आहे। गणपती मंदिरामध्ये इतकी सारी गर्दी नव्हती, बट इकडे गर्दी आहे। तर बघूया आपल्याला काय काय एक्सप्लोअर करता येतं आणि शनिवार वाड्यामध्ये काय काय। मी तर फर्स्ट टाईम येतो, त्यामुळे आतमध्ये काय काय बघण्यासाठी मी तर खूप उत्सुक आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पण खूप उत्सुक आहे। तर आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं। तर चला। शनिवार वाड्याचे पायाभरणीचे काम 10 जानेवारी 1730 रोजी सुरू झाले, तर 22 जानेवारी 1732 मध्ये शनिवार वाड्यामध्ये वास्तुशांती करण्यात आली। त्या दिवशी शनिवार असल्या कारणाने या वाड्यास शनिवार वाडा असे नाव पडले। आतमध्ये आलेलो आहे आणि पर पर्सन इथे तिकीट घेतलं जातं 25 रुपये आणि आज बरीच अशी गर्दी आहे, त्यामुळे बघूया आपल्याला आता काय काय एक्सप्लोअर करता येतं। तर चला सुरू करूया व्हिडिओ। या ठिकाणी तुम्हाला शनिवार वाड्याचा पूर्ण इतिहास बघायला भेटतो। पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता। चला तर या डोअरमध्ये आपण बघायला सुरुवात करूया। शनिवार वाड्याची इमारत 21 फूट उंच होती आणि चारही बाजूने एकूण 900 फूट लांबीची तटबंदीची भिंत होती। ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यवस्थित दिमाखामध्ये उभे आहे। वाड्याभोवतालच्या भिंतीला 5 मोठे दरवाजे व 9 बुरुज आहेत। येथून जवळच मुठा नदी सुद्धा आहे। तटाला 9 बुरुज असून सर्वांवर तोफा बसवण्याची सोय केलेली आहे। तर 27 फेब्रुवारी 1827 मध्ये या ठिकाणी आग लागली आणि त्या आगीमध्ये हे सर्व भस्मसात झालं। त्यामुळे इथे काही जास्त अवशेष बघण्यासारखे नाही आहेत आणि किल्ल्यावर जसे तुम्हाला वेगवेगळे अवशेष बघायला भेटतात तसे या ठिकाणी इतके सारे अवशेष बघायला नाही मिळत आहेत। कारण फिरायला गेलं तर बाजूने जो बुरुज आहे त्या बुरुजावरून तुम्ही फिरलात की तुम्हाला पूर्ण राजवाडा बघायला मिळेल। तर चला आता आपण बुरुजांवरती चालतो आणि तुम्हाला हा राजवाडा बाजूने दाखवायचा प्रयत्न करतो। आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका। आणि मित्रांनो कमेंट जरा करत जा, कारण कमेंट बऱ्याच साऱ्या कमी यायला लागलेल्या आहेत, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका। तर आहे नारायण दरवाजा आणि हा ओळखला जातो नारायणराव यांचा काका मला वाचवा ही किंकाळी ज्या ठिकाणून आली होती तोच हा नारायण दरवाजा। तर त्यामुळे त्याला नारायण दरवाजा असे नाव पडलेले आहे। तर ही जागा तुम्ही समोर बघताय, इथे 2 मजली महाल होता, बट तो महाल कोणाचा होता याचा स्पष्ट काही उल्लेख नाही आहे। त्यामुळे इथे कोण राहत असेल याबद्दल स्पष्ट माहिती नाही आहे। याची रचना खूप जबरदस्त आहे, पण ते सुद्धा मोडकळी झालेली आहे। पेशवाई वैभव शिखरावर असताना शनिवारवाड्यामध्ये सुमारे 1000 लोक राहत असत। शिवाय अनेक लोक भेट देत असत। या लोकांसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जात असे आणि त्यासाठीच हा बांधलेला हौद आहे। पाण्यासाठी बांधलेला हौद आहे, पिण्याच्या पाण्यासाठी।
रहाट आणि वाड्यासाठी लागणारा महत्त्वाचा स्रोत या ठिकाणी होतं. पण आता हे पॅक करण्यात आलं आहे, त्यामुळे इथे काही तुम्हाला दाखवता येणार नाही. कारण इथे बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या दाखवता येत नाही आहेत आणि त्या बंद आहेत आणि त्यांना पॅक केलेलं वगैरे आहे. त्यामुळे जास्त काही एक्सप्लोअर करता येत नाही आहे आणि जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुमच्यासमोर एक्सप्लोअर करतो आहेच आणि तुम्हालासुद्धा दाखवतो आहे. तर बघूया, आपला अर्धा वाडा तर आत्तापर्यंत फिरून झालेला आहे आणि जे काही दाखवता आलं ते मी आत्तापर्यंत दाखवलेलं आहे. चला तर मग पुढे बघूया अजून काय बघायला मिळतं. तर हा आहे गणेश दरवाजा, बट याच्या बाहेरील साईडने याच्या एका साईडला गणपतीची प्रतिमा आहे, त्यामुळे या दरवाजाला नाव पडलेले आहे गणेश दरवाजा. आणि इथूनच काही अंतरावर गणेश मंदिरसुद्धा आहे, त्यामुळेच या ठिकाणी नाव पडलं आहे गणेश दरवाजा. त्या आत आल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला दिवड्या बघायला मिळतात आणि असं काही बंद आहे आता दरवाजा. शनिवारवाड्यातील हा गणेश रंगमहाल नानासाहेब पेशव्यांनी 1755 साली बनवून घेतला. गणेशोत्सव भव्य दिव्य प्रमाणात साजरा करता यावा हा त्यामागचा उद्देश होता. येथे एका वेळी 100 नर्तकी नृत्य करू शकत असत. महालाच्या एका टोकाला सोन्याचा पत्रा असलेली संगमरवरी गणेशाची मूर्ती होती, तर दुसऱ्या टोकाला कारंजी व सुंदर फुलबाग होती. फुलांचा सुगंध व कारंजांचा नाद यामुळे महालात बसणे हा सुखद अनुभव होता. तर हा आहे मस्तानी दरवाजा, बट काही जुन्या नोंदी आहेत त्याच्यानुसार हा आढळला जातो आधी की नाटक दरवाजा नावाने ओळखला जात होता. बट बाजीरावांच्या पत्नी मस्तानी यांच्या मृत्यूनंतर या दरवाजाला नाव देण्यात आले मस्तानी दरवाजा. आता हा ओळखला जातो मस्तानी दरवाजा या नावाने. इथे एक देवडी आहे, आतमध्ये वाट आहे, वाट आपल्याला बुरुजावरती घेऊन दिल्ली दरवाजावरती नगारखाना आहे. आगीच्या प्रलयातून वाचलेला हा अस्सल पेशवेकालीन शाबूत असलेला हा भाग आजही आपल्याला सुस्थितीत बघायला मिळतो. तर मित्रांनो, शनिवारवाडा आता बघून झालेला आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं, पटकन लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर इथे इंस्टाग्राम ID पॉपअप होते, पटकन जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आणि चला भेटू अशाच काहीतरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. बाय बाय.